वसमत विधानसभा मतदार संघामध्ये माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय। मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय। या प्रसंगी खासदार नागेश पाटील आष्टीकर, विधान परिषद सदस्य प्रज्ञाताई सातव, भीमराव हत्ती आंबिरे, भीम टायगर सेनेचे दादासाहेब शेळके, अब्दुल हाफिज अब्दुल रहमान, सुनील भाऊ काळे, नगराध्यक्ष श्रीनिवास पोराजवार, कन्हैया बाहेती, याबरोबरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते। यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना खासदार नागेश पाटील आष्टीकर, त्याचप्रमाणे उमेदवार माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर काय म्हणाले पाहूयात। आज आम्ही वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणजे दांडेगावकर साहेबाचं आज आम्ही नाम निर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि निश्चित जनता सगळी सोबत आहे आणि वसमतची जनता या वेळेस महाविकास आघाडीला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून निवडून देईल अशी अपेक्षा। काँग्रेस पक्षाच्या अनेक उमेदवारांनी काँग्रेस पक्षातून उमेदवारी दाखल केली की वरिष्ठांचा आम्हाला आदेश नाही असंही त्यांनी सांगितलं का? ते होऊन जाईल असं करतात बोलत असतात कोणी पण, पण आघाडीमध्ये कुठल्याही प्रकारची बिघाडी नाही आहे आणि असं कुठलंही काही कृत्य होणार नाही आहे। कोणी भरला जरी असेल, समज गैरसमज असतील, निघून जातील। साहेब, जनतेला काय आव्हान? जनतेला आम्ही आव्हान एवढंच करू तो इच्छितो की जनता बघतीये, उघड्या डोळ्यानं बघतीये की काय चाललंय या सरकारचं। जे आमिष दाखवून जे काही योजना जाहीर करतात ते पण तात्पुरते आहे, ते सगळ्या महिला मंडळीला माहीत आहे। आणि जर पाहायला गेलं तर सगळ्या गोष्टीचे योजना सगळ्या ठप्प पाडल्यात। निराधाराची पगार होत नाहीये, आज घरकुलाला पैसे मिळत नाहीये। आज असं जर एवढी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आता ज्या या हिंगोली जिल्ह्यामध्ये इतकी मोठी अतिवृष्टी झाली, आम्ही वारंवार सगळ्या बैठकी घेतल्या पण तरी अजून त्याचा आम्ही पुन्हा पाठपुरावा सुद्धा केला पण तरी अजून त्याचा अतिवृष्टीमध्ये त्या जिल्हा घेतलेला गेला नाही। आम्ही ॲग्रीमेंट मंजूर करून घेतला, आम्ही स्वतः बोलत होतो या हिंगोली जिल्ह्यामध्ये सगळेच आहेत तेवढे सगळे सत्ताधारी आहेत पण एकाने चकार शब्द काढला नाही। पण आम्ही सगळीकडे बैठका घेऊन शेतकऱ्यासाठी प्रश्न मांडले। मग हे जर जनतेला ठरवायचं आहे आता की नेमकं आपल्याला कोणता कोणाचं सरकार पाहिजे, हे जुलमी सरकार पाहिजे, हे असं जे काही शेतकऱ्यावर अन्याय करणारं असेल किंवा बेरोजगारी निर्माण करणारं सरकार पाहिजे का आता महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे, हे जनतेने ठरवलं पाहिजे। आणि मला वाटतं की जनतेचा मूड आज चांगला आहे आणि 100% महाविकास आघाडी आज सगळीकडे निवडून येईल। अजेंडा एवढाच आहे की बीजेपीला कोणत्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रातून बाहेर काढणे आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं राज्य आणणे ते म्हणजे महाविकास आघाडी असेल। केंद्र सरकार हे काही महाराष्ट्राचं नुकसान होत नाही, आम्ही सक्षम आहोत, आम्ही राज्य चालवायला सक्षम आहोत, महाविकास आघाडी सक्षम आहे। इथे लोकांचं प्रेम होतं की मी 10 वर्ष थांबल्यानंतर पुन्हा उभा राहिलो, आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी लोक आले होते आणि माझी शक्तीच लोक आहेत। सरकार आणि स्थानिक जिल्ह्यातील आमदार हिंगोली जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत पूर्ण ॲपिशी राहिले। छबीभाई हा हिंगोली आणि गडचिरोली हे महाराष्ट्रातील सगळ्यात मागासलेले जिल्हे, गरीब जिल्हे आहेत, यांच्यासाठी वेगळा प्लॅन तयार करून हिंगोली जिल्ह्याला सुद्धा महाराष्ट्राच्या बरोबरीनं नेण्याचा, इथं शैक्षणिक संस्था, दर्जेदार आरोग्य सेवा, सिंचनाच्या व्यवस्था वाढवण्याचा आणि शेती प्रक्रिया उद्योग उघडण्याचा माझा पुढे मानस आहे। दिवसा स्वप्न बघतायत भागवत करा, स्वप्न रात्री बघायची असतात, दिवसा स्वप्न बघतायत, सुपडा साफ होणार आहे भराजात। प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली, NTV न्यूज मराठी।